Ladies and gentlemen, please welcome Shri Narayan Rane, Honorable Minister of MSME Enterprises, Government of India. भारतीय नौसेना दिवस पर महाराष्ट्र में कोकण में मालवण विभाग में सिंधुदुर्ग किले के ऊपर ये समारोह शुरू है। इस कार्यक्रम के लिए हमारे देश के लाडले जननायक माननीय पंतप्रधान श्रीयुत नरेंद्र मोदी जी ये हमारे मालवण में आए। छत्रपति शिवाजी महाराज ने 1664 में जो किला बांधा वो किले पर आकर नया जो राजकोट में महाराज का छत्रपति शिवाजी महाराज का पुतला लगा है उनका अनावरण किया और उसके बाद में हम इस तारकर्ली में आए हैं। मैं ये प्रथम नौसेना के सभी अधिकारी वर्ग को धन्यवाद देता हूं कि उन्होंने एक कार्यक्रम बहुत ही बढ़िया डिसिप्लिन मेंटेन करके यह आयोजन किया है और समझता हूं कि जो काम हुआ है 3 महीने में काम हुआ वो बढ़िया काम हुआ। मैं उनका अभिनंदन करतो। बंधू भगिनींनो, मी माननीय पंतप्रधानांची परवानगी घेतली। मी मराठीत बोलणार आहे की यासाठी हा परिसर सगळा मराठी माणसांचा आहे। 1664 साली या किल्ल्याच्या जागी छत्रपती शिवाजी महाराज आले। त्यांनी हा परिसर पाहिला आणि त्यांना वाटला सुरक्षित परिसर आहे किल्ल्यासाठी आणि मग त्यांनी हा या ठिकाणी हिरोजी इंदुलकरांना हा किल्ला बांधायला सांगितला आणि त्याप्रमाणे हा किल्ला बनलेला आहे। आपण पाहता त्याप्रमाणे रायगडी किल्ला इंदुलकरांना बांधायचा तोही बनला आणि किल्ले त्यांनी वास्तू त्यांनी बांधल्या। रायगड किल्ला झाल्यानंतर तिथल्या सर्व व्यवस्था पाहिल्यानंतर माननीय छत्रपती शिवाजी महाराज हिरोजी इंदुलकरांना म्हणाले, बोलवलं त्यांनी म्हणाले, हिरोजी तुम्ही फारच सुंदर काम केलंय, किल्ला चांगला बांधलाय, तुम्हाला काय हवंय मी काय देऊ। आजचा काळ असता तर कोणी आमदारकी खासदारकी काय काय मागितलं असतं, पण त्यावेळेला हिरोजी म्हणाले, साहेब मला काही नको आहे, काही नको आहे। परत महाराज म्हणाले, हिरोजी काय पाहिजे सांगा। मग हिरोजी म्हणाले, साहेब मला मंदिरा जरेश्वर मंदिराच्या पायथ्याशी या स्टेप पायऱ्या आहेत तिथल्या शेवटच्या पायरीवर माझं नाव लिहिण्याची मला परवानगी द्या, मला तुमच्या पायाशी असू द्या, पायाशी असू द्या। त्यावेळेचे मावळे त्यावेळेचे सर्व सहकारी शिवाजी महाराजांचे काय निष्ठा काय प्रेम होतं याचा प्रत्यय आणून देणारा हा प्रसंग आहे। हा किल्ला उभा राहिला आणि महाराज आपल्याला शिस्त आणि निष्ठा आणि प्रेम हे देशासाठी समाजासाठी कसं द्यावं याचा प्रतीक आहे। माननीय पंतप्रधान 4 राज्याच्या निवडणुका देशात होत्या, 3 राज्याच्या निवडणुका जिंकून ते आज आपल्या मालवणमध्ये आलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला। मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करीन, खूप खूप अभिनंदन करीन। आम्हाला प्राऊड आहे, घमेंड आहे आमच्या पंतप्रधानाबद्दल। जिथे जातील तिथे यश घेऊन येतील असा त्यांचा पायगुण आहे आणि म्हणूनच त्यांनी काल जो विजय मिळवला ते आतापर्यंतचे विजय, आतापर्यंत 9 वर्षाचं त्यांचं काम त्यांनी या देशातील जनतेला दाखवून दिलं। हा भारत देश एक आत्मनिर्भर बनावा, महासत्ता बनावा म्हणून त्यांचे प्रयत्न आहेत। याला तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्यावे, सहकार्य करावं
ही माझी तुम्हाला विनंती आहे. साहेब बोलणार आहेत, मी जास्त वेळ घेणार नाही, पण त्यांनी ते ज्या प्रकारे काम करतायत, मेहनत करतायत, कष्ट घेतायत, पाहता त्यांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य आमच्या रामेश्वराने महादेवाने द्यावं अशी मी प्रार्थना करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.